तर आता अत्यंत मोठी बातमी येते, सनबर्न पार्टीसाठी वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे अशी आत्ता माहिती वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तर सनबर्न पार्टीसाठी वनविभागाची जागा काबीज करण्यात आली होती आणि ह्याच जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांवर आता कारवाई करण्याचे संकेत सुधीर मुनगंटीवार आपले वनमंत्री यांनी दिलेली आहे. वनविभागाच्या जमिनीवर अतिक्रमण ज्यांनी केलं त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे. आणि याबाबत अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी अमृत सुतार. अमृत, काय अधिक माहिती म्हणजे या सनबर्न पार्टीला आता कडाडून विरोध होतोय एकीकडे आणि आता अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई देखील होणार आहे, काय सांगा? बरोबर आहे तन्मय, आपण पाहू शकतो की सनबर्न महोत्सव आहे ज्याच्यामध्ये याच्यावरती विविध क्षेत्रावरती प्रतिक्रिया येत आहेत. आपण पाहू शकतो की याला आज हिंदू जनजागृती संघटना आहे यांनीही पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे. तसंच या त्यांचा जो महोत्सव होतोय यालाही जे हिंदुत्ववादी संघटना आहेत यांनी कडाडून विरोध केला आहे. या संदर्भात असताना आज आपले मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार यांनीही आज आपण प्रमाणपत्र मिळाल्यावर बोलणं उचित ठरेल अशी अधिकृत माहिती दिलेली आहे आणि याच्यावर अधिक भाष्य करणं हे प्रमाणपत्र आल्यावरच उचित ठरेल असे बोललेले आहेत. पण येथील वन विभाग आहे आणि मुनगंटीवार यांचंही आता काय भाष्य येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तन्मय. नक्कीच, धन्यवाद अमृत आपण दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. तर पत्र आल्यानंतर काय अधिक कारवाई करण्यात येईल ते वनमंत्री सुधीर मुनगंटीवार ठरवणार आहेत, परंतु या सगळ्यावरती कारवाई होणार हे निश्चित आहे कारण त्यामुळे सनबर्न पार्टीसाठी वनविभागाच्या जमिनीवर ज्यांनी अतिक्रमण केलं त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. हिंदू जनजागृती देखील याला कडाडून विरोध करत होती. जवळच असलेलं अष्टविनायक मंदिर असेल, इतरही काही कारणं असतील, या सगळ्याला कडाडून विरोध होतो. त्यामुळे आता सनबर्न पार्टी होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.